विजयपुर नगर सरकारी शाली शौचालय मुक्त गुरी ऐतिहासिक नगर सरकारी शाली इपत् शौचालय लाडली फाउंडेशन वत कटे हन शौचालय मर निर्माण हन शौचालय निर्मित यह कामगारिया मोदल हंत तदन अति सरकारी शाली शौचालय निर्मित उद्देश्य लाडली फाउंडेशन लाडली फाउंडेशन अंबासिडर सेफा जमादार इन जिलाधिकारी टी भूपालन लाडली फाउंडेशन नेशनल एडवाइजर डॉक्टर जावीद जमादार नवदेहलिया लाडली फाउंडेशन सीईओ देवेंद्र गुप्ता लाडली फाउंडेशन ब्रांड अंबासिडर कुमारी शिफा लाडली फाउंडेशन प्रोजेक्ट मैनेजर सुरभि सिंग शिवकुमार हागू समाज सेवक सुरेश बिजापुर सेरिदंते शाला मुख्य गुरुगळु हागू शिक्षक वर्गदवरु एसटीएमसी अध्यक्षरु पदाधिकारीगळु हागू हलवरु ई योजनेय उद्घाटना समारंभदल्लि उपस्थितरिद्दरु सुमारु तला 14 लक्ष रूपायि खर्चिनल्लि बालकियरिगागि हाईटेक शौचालय निर्मिसि कोट्टिरुवुदु विशेषवागिदे ಜಿಲ್ಲಾದ್ಯಂತ ಸುಮಾರು 25ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಹೈಟೆಕ್ ಶೌಚಾಲಯ ಕಾಮಗಾರಿ ಪ್ರಗತಿಯಲ್ಲಿದೆ ಈಗಾಗಲೇ ನಗರದಲ್ಲಿ ದೌಲತ್ ಕೋಟಿ ಹಾಗೂ ಟಕ್ಕೆ ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಶೌಚಾಲಯ ಉದ್ಘಾಟನೆಗೊಂಡಿವೆ ಅದರಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ ಕೂಡ ಸಂಪೂರ್ಣ ಸಹಕಾರ ನೀಡುತ್ತಿದೆ ಎಂದು ಮಾಹಿತಿಯನ್ನ ನೀಡಿದರು ನಾವು ಲಾಡ್ಲಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ದೇಶದಲ್ಲೇ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯನ್ನು ಎಐ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಯುಕ್ತ ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣವನ್ನು ಮಾಡುತ್ತಿರುವುದು ಇದು ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಪ್ರಥಮ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ನಮ್ಮ ಲಾಡ್ಲಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ ವುಮನ್ ಹೈಜಿನ್ ಬಗ್ಗೆ ಸ್ವಚ್ಛತೆ ಬಗ್ಗೆ ದೇಶಾದ್ಯಂತ ನಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಸುಮಾರು 15 ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅದರ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಪ್ರಥಮವಾಗಿ ನಾವು ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ 22 ಶೌಚಾಲಯಗಳನ್ನು ಹೊಸದಾಗಿ ಹಾಗೂ ಮರು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅದರಲ್ಲಿ 11 ಹೊಸದಾಗಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ 11 ಶೌಚಾಲಯ ರಿಪೇರಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಯಾವ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳ ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಇದೆಯೋ ಆ ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆಯನ್ನು ಗುರುತಿಸಿ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಶೌಚಾಲಯದ ಕೊರತೆ ಇದ್ದರೆ ಅಂತ ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಶೌಚಾಲಯವನ್ನು ಕಟ್ಟುವಂತ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಇದರ ಅಂಗವಾಗಿ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಡಿಡಿಪಿ ಅವರು ನಾವು ಕೂತು 22 ಶಾಲೆಗಳನ್ನು ನಾವು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಪ್ರಥಮವಾಗಿ 22 ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಈ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಅನ್ನು ನಮ್ಮ ಯೋಜನೆಯನ್ನು ನಾವು ನಡೆಸುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಇದರಲ್ಲಿ ನಾವು ಮುಖ್ಯವಾಗಿ ಈ ಶೌಚಾಲಯದಲ್ಲಿ ಬಹಳ ಅತ್ಯಾಧುನಿಕವಾಗಿ ಹೈಟೆಕ್ ಶೌಚಾಲಯವನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಇದರಲ್ಲಿ ಪ್ಯಾಡ್ ವೆಂಡಿಂಗ್ ಮಷಿನ್ ಇದೆ ಪ್ಯಾಡ್ ಬರ್ನಿಂಗ್ ಮಷಿನ್ ಇದೆ ಸ್ಮೋಕ್ ಡಿಟೆಕ್ಟರ್ ಇದೆ ಆಮೇಲೆ ಸ್ಮೆಲ್ ಡಿಟೆಕ್ಟರ್ ಮಷಿನ್ ಇದೆ ಆಮೇಲೆ ಎಐ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಇಂದ ಒಂದು ಇದನ್ನು ನಾವು ಕೊಂಡಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಇದರಲ್ಲಿ ಆಮೇಲೆ ಬಯೋ ಡೈಜೆಸ್ಟರ್ ನೀರನ್ನು ರೀಸೈಕಲ್ ಆಗಿ ಮತ್ತೆ ಹೊಸದಾಗಿ ನೀರನ್ನು ಆಗುವಂತ ಸಯೋಜನೆಯನ್ನು ಇಲ್ಲಿ ನಾವು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ ಅದರ ಜೊತೆಗೆ ಸೋಲಾರ್ ಲೈಟ್ ಅನ್ನು ಸಹ ನಾವು ಇದರಲ್ಲಿ ಅಳವಡಿಸಿ ಮಾಡಿ ಕೊಡುತ್ತೇವೆ ಸುಮಾರು 3.5 ಕೋಟಿಯಲ್ಲಿ ಈ ಯೋಜನೆಯನ್ನು ನಾವು ಬಿಜಾಪುರದಲ್ಲಿ ಹಾಕಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ ಈಗಾಗಲೇ 4 ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಈಗ ನಾವು ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆಗಳನ್ನು ಇದನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ನಾವು ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಹಂತ ಹಂತವಾಗಿ ಸುಮಾರು 18 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಮ್ಮ 22 ಶೌಚಾಲಯಗಳ ಮರು ನಿರ್ಮಾಣ ಹಾಗೂ ಹೊಸ ನಿರ್ಮಾಣ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಒಟ್ಟು 11 ಹೊಸದಾಗಿ ನಾವು ಶೌಚಾಲಯ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ 14 ಲಕ್ಷ ಒಂದರಂತೆ ಆಮೇಲೆ 11 ಶೌಚಾಲಯಗಳನ್ನು ನಾವು ರಿಪೇರಿ 3.5 ಲಕ್ಷದಲ್ಲಿ ಒಂದು ರಿಪೇರಿ ಅಂತ ಆ ರಿಪೇರಿ ಇದ್ದಂತ ಶೌಚಾಲಯಗಳಿಗೆ ಅತ್ಯಾಧುನಿಕ ಮಾಡುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾವು 11 ಶೌಚಾಲಯಗಳನ್ನು ನಾವು ರಿಪೇರಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ನನ್ನ ಹೆಸರು ಡಾಕ್ಟರ್ ಜಾವಿದ್ ಜಮಾದಾರ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಅಡ್ವೈಸರ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಲಾಡ್ಲಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ ನ್ಯೂ ದಿಲ್ಲಿ हम लोग जैसे लास्ट टाइम यहाँ पे आए थे तो यहाँ पे वॉशरूम्स नहीं थी एंड वी लाडली फाउंडेशन दैट प्रॉमिस्ड कि यहाँ पे दौलत कोटी में ना ही बस दौलत कोटी में बट बहुत सारी जगह जहाँ पे हमने देखा है कि गवर्नमेंट स्कूल्स में प्रॉपरली वॉशरूम्स नहीं हैं फैसिलिटीज़ नहीं हैं वहाँ पर हमने नए वॉशरूम्स दिए हैं विथ ऑल द फैसिलिटीज़ जैसे हम आगे ब्रीफ करेंगे अबाउट द कॉम्पोनेंट्स इन द वॉशरूम एक छोटा सा टूर भी होगा वॉशरूम के बारे में कि क्या क्या यूज़ किया गया है जैसे हमने प्रॉमिस किया था वैसे सारी फैसिलिटीज़ दी हैं और इसको हम वी थैंक
the administration, the district administration, also CSR, Standard Chartered Bank for funding us. ये था 3 crore का project जो हर school में 14-14 करके 14 lakhs में निकला है and हमने उसके हिसाब से सारी facilities भी दी हैं और हम लोगों we are also thankful for the students and also the school administration for cooperating with us and also the district administration for cooperating with us. I am Shifa Jamadar, the ambassador of Ladli Foundation, New Delhi. Thank you. की जाएगी, पूरा साफ किया जाएगा, गंदगी कभी भी नहीं होगी,
अब हम लोग अपनी तरफ से तो कम्प्लीटली हर चीज दे रहे हैं, हमने पैड्स दे रखी हैं, हमने जेट स्प्रे दे रखा है, आई मीन जस्ट क्लीनिंग टेक्नोलॉजी दे रखी है, साथ में 24/7 वाटर फैसिलिटी है, 24/7 इलेक्ट्रिसिटी है और बायोडिग्रेडर भी है विच विल कन्वर्ट द स्मोक. एंड यहाँ पे जो पानी यूज होगा उसको वापस दैट विल बी रीजनरेटेड फॉर बेटर यूजिंग. एंड वो जो पानी दैट कैन बी यूज फॉर प्लांट्स, जो गंदा पानी यूज होगा उसको हम लोग जनरेट कर देंगे, बायोडिग्रेड कर देंगे एंड दैट वाटर विल बी यूज फॉर द प्लांट्स इन द वॉशरूम. उसके साथ में हम लोग नेक्स्ट आते हैं यहाँ पे सारे फैसिलिटीज के बारे में, जैसे बोला था पानी के बारे में, वी हैव वॉशरूम्स एस्टैब्लिश प्रॉपरली, हम लोगों ने यहाँ पे वॉश बेसिन दे रखा है. उसके साथ में यहाँ पे शॉर्टली डिस्पेंसर भी आ जाएगा, हैंड वॉश डिस्पेंसर. हाउ टू क्लीन हैंड्स यहाँ पे हमने लिखा भी है, उसके साथ में हम लोगों ने जो कैंप किया था उसमें समझाया भी है. तो अभी ये बस स्कूल की जिम्मेदारी है कि वो लोग इसको अच्छे से मेंटेन करें, बिकॉज हमने तो हर एक जिम्मेदारी अच्छे से उठाई है और हमने सारे फैसिलिटीज दे रखी है. उनको बस ये ध्यान में रखना है कि गंदगी ना रहे, क्योंकि अगर गंदगी रहेगी तो हम सबको पता चल जाएगा बिकॉज ऑफ दैट स्मेल डिटेक्टिंग मशीन, स्मोक डिटेक्टिंग मशीन भी है. तो देर वोंट बी एनी डैम प्रॉब्लम हियर, इफ देर इज एनी प्रॉब्लम दे कैन डायरेक्टली एड्रेस अस, लेकिन हमने हमारे तरफ से सारी फैसिलिटीज दे तो रखी है. चांदनी फंक्शन हॉल का बड़ा धमाका ऑफर, 15 साल पूरे होने की खुशी में 35% का डिस्काउंट. शादी, एंगेजमेंट, बर्थडे पार्टी, एनिवर्सरी, स्कूल गैदरिंग, राजनीतिक और सामाजिक फंक्शन जैसे और भी फंक्शंस के लिए चांदनी फंक्शन हॉल बेहतरीन क्वालिटी सर्विस और सुविधाओं के साथ अपने कामयाबी के 15 साल पूरे होने पर अब आपके लिए लाया है अपने किराए में धमाकेदार ऑफर, वह भी 35% डिस्काउंट और फ्री अट्रैक्टिव रूफ डेकोरेशन के साथ. तो देर किस बात की, आपके हर फंक्शंस के लिए संपर्क कीजिएगा. इनका पता है चांदनी फंक्शन हॉल, डॉक्टर बीआर अंबेडकर स्टेडियम के करीब, एपीएमसी रोड, बीजापुर, या स्क्रीन पर दिए गए नंबर्स पर कॉल करें.